नमस्कार मंडळी. तर आज तारीख असा 1 नोव्हेंबर आणि आज असा फुल पाऊस, त्याच्यामुळे आज आमच्या सगळ्या साईटवरची कामं कॅन्सल झालेली आहेत. देवगडमध्ये आपल्या स्लॅब चालू होता शटरिंग, त्याच्यानंतर आपला चिंदरमध्ये सोकपीट एक्सकॅव्हेशन, त्यासोबत वॉलपुट्टीचा काम चालू होतं. पण वॉलपुट्टी या मळब वातावरणामुळे सुकली नसल्यामुळे त्याचं जा घासणं वगैरे असं तर काम पण कॅन्सल झाला. त्याच्यानंतर आचरा साईटवर आपण चरी मारूक घेणार होतो, तर ता पण काम होत नाही. त्याच्यामुळे आपली सगळी कामं पूर्ण टोटली बंद. तर त्याच्यासाठी आज दिवसभर आपल्याकडे वेळ आहे. तर जे व्हिडिओ बघून आपल्या कॉल येतात तर त्यांना आम्ही एस्टिमेट पाठवतो, लोकेशन बघून, त्यांच्या कामाचं स्वरूप बघून. आणि जर एस्टिमेट ज्यांका ऍग्री होता तर त्यांचा आपण साईट व्हिजिट करतो आणि प्रॉपर जो आपला एस्टिमेट असता किंवा पुढची प्रोसेस असता तर ती आपण करूक घेतो. तर तसंच आज आपण 2 व्हिजिट करूक जाणार आहोत. तर दोन्ही व्हिजिट असतात ते कणकवलीमध्ये असतात, करंजे गावामध्ये. तर आता बघूया त्या ठिकाणी कशी परिस्थिती आहे ती. एक जुना घर असा आणि एक आता नवीन घर बांधूचा. तर त्या दोघांचा आपण पूर्ण डिटेल घेणार आहोत आणि नंतर मग त्यांना त्यानुसार प्लॅन आणि जे काही एस्टिमेट असतील, त्यांचे रिक्वायरमेंट अजून काय असतील, त्याच्यानंतर जागेची वगैरे पूर्ण पाहणी असतील तर ती आपण करतलो. तर या व्हिडिओमध्ये तुमका ती सगळी प्रोसेस बघूक मिळतली आहे. सर्व पहिल्यांदा तुमचे खूप मनापासून आभार की आपण जे व्हिडिओ अपलोड करतो, माहितीपूर्ण व्हिडिओ, तर ते तुम्ही बघतास आणि खूप त्याच्यावर चांगला रिस्पॉन्स करतास. तर बघून आमका खूप बरा वाटला. तर ह्याच्यासाठी आपण अजून एक नवीन सिरीज आणतो. म्हणजे एक आता 5-6 वर्ष आम्ही या फील्डमध्ये काम करतो. तर अशी गोष्ट आमच्या लक्षात येलेली असा की बहुतेक जे घर मालक असतात त्यांना ऍक्च्युअल कन्स्ट्रक्शन मधली माहितीच नसता. त्याच्यामुळे खूप अशी सारी गोष्टी होतात, म्हणजे त्यांचं बजेट जास्त जाता. त्याच्यानंतर प्लॅनिंग प्रॉपर न केल्यामुळे त्या ठिकाणी कामांची देखील खूप वाट लागतात. तर अशा स्वरूपाचे प्रॉब्लेम्स येऊ नये तर त्याच्यासाठी प्रत्येक घर मालका काही जे टेक्निकल गोष्टी असतात ते माहिती असा हवे. ह्याच्यासाठीच आपण एक पूर्ण A to Z अगदी आपल्या प्लॉटिंग पासून ते पूर्ण डिटेल घर कम्प्लीट होईपर्यंतची संपूर्ण माहिती देणार आहोत. तर ती देखील आपल्या कोकणातील बांधकाम या प्लेलिस्टमध्ये, म्हणजे युट्यूब चॅनलवरच्या आपल्या प्लेलिस्टमध्ये तुमका बघूक गावतली आहे. तर ती देखील नक्की बघा. चला आता आपण जातो करंजे कणकवलीमध्ये. एकदम मिरगासारखं एकदम पाऊस पडतात जोरात. अशा पावसात काम करणं तर एकदम कठीणच असा. हल्ली मागच्या 8 दिवस सरीवर यायचो, एक अर्धा तास पाऊण तास पडायचो आणि बाकी जायचो. त्याच्यामुळे थोडा काम आपला सुरू होता. पण आज काही रंग वेगळेच दिसतात पावसाचे. वेधशाळेने सांगितलेले आहे आणि 1 तारीखपासून पाऊस जातलो, 31 तारीखपर्यंत असतलो. तर 31 तारीखपर्यंत थोडं होतो, 1 तारखेकच जोरात चालू झालो. भयंकर परिस्थिती. आता वर्षभर माकाटा यो पाऊस पूर्ण आता ठाण मांडून बसला. आपण पोचलो आता कणकवलीत आणि कणकवलीत पण इकडे बारीक बारीक पावसाक सुरुवात झाली आहे. ढग तर पूर्ण असत. देवगडमध्ये तर फुल पाऊस होतो. आपल्या शिरगाव पासून पाऊस जरा कमी मिळालो आणि कणकवलीत आताशी सुरुवात होता. इकडून आता आपण जातलो रेल्वे स्टेशन रोडला आणि त्या ठिकाणाहून करंजे. आपण आता येलो करंजेमध्ये आणि या ठिकाणी आता ह्या जुना घर असा तर या कोसळून आपल्या एक नवीन घर बांधूसाठीचा एस्टिमेट देवचा. आमचा एक माइंड क्लिअर असतं की काम आपल्याला मिळून दे किंवा न मिळून देत, या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी आपल्याला एस्टिमेट वगैरे देणं हे आम्ही म्हणजे कर्तव्यच काम. तर आता आपण याची पूर्ण मेजरमेंट वगैरे घेतलेली असा, पूर्ण लांबी आणि रुंदी. त्याच्यानंतर आता आपण घराची कंडिशन बघतलो. पण ह्याची आपण या घराची एक व्हिडिओ बनवलेली होती. तर खूप सुंदर असा या मातीचा घर आहे. तर इकडे वगैरे खळा असा जागा. तर इकडे मटेरियलसाठी थोडंसं जरा प्रॉब्लेम आहे, कारण या ठिकाणी घरा तर मटेरियल आपला थोडासा लांब पडतला. तर या सर्व गोष्टींचा आपण आपल्याला विचार करूच लागता नवीन घर बांधकामाच्या एस्टिमेटमध्ये, कारण इकडून जागा आपल्याला थोडी शॉर्ट आहे. तर या कामासाठी आपल्याला खूप मटेरियल लागणार आहे. चिरे असू दे, खडी वाळू असू देत. तर त्याच्यासाठीचा मटेरियलचा जवळ येईल तर चांगली गोष्ट असतात. तर बघूया अजून काय ऑप्शन असते. मालकांका माहिती असतात की खायना वगैरे गाडी येतात, डंपर येतात. तर त्या दृष्टीने आपण विचार करू. आता इंटरनल जरा बघूया. तर यांचं प्लॅन एक रेडी असा, तर त्या प्लॅन थ्रू आपण जाणार आहोत. त्याच्यामध्ये नंतर चेंजेस होतले कारण वेळ वगैरे असा अजून भरपूर. तर खूप मस्त असा घर असं आहे. हे आधी पण आपण या घराची व्हिडिओ बनवलेली आहे. भात सुकत घातलेला. हो, पावसानं हैराण केल्यानं. फार एकदम मोठा जुना घर आहे. इकडे ही पडवी होती ना, ह्याच्या पाठी जाणार पडवी. इकडे तकडे जाऊक मिळत काय कुठे मागे? हो
मागे नाही ना तकड मागणं जाऊ काय ना थैना पण जाऊ मिळेल तो उघडा काय इकडे डोअर हा मागाकडे काय डोअर आहे की काय बॅक साईडला बघूया इथपर्यंत घेतलेला आम्ही ओके होय माप घेतलेलं आणि ही पडवी इकडे पाठीमागे वेगळी ती मोरिया म्हणजे इकडे आपल्या हे 5-6 फूट अधिकच मिळतात जागा ओके तर इकडे आपण जाऊ शकतो पाठीमागे ओके हा इकडच्या अंदाजाने इथपर्यंत घर आपला ही मागची एक्सेस पडवी आहे तर ती पडवी पण नंतर ते बांधते त्याच्यासाठीची जागा असा 7-8 फूट बघूया आता पुढे बाकी हा घर तर एकदम भारी आहे जुने भिंती वगैरे असतात त्याच्यामुळे हे रूम साईज एकदम छोटे व्हायचे आणि जशी जशी आपली फॅमिली मोठी होता माणसं वाढतात तशी जागा पण अपुरी पडता तर त्यामुळे ह्या घर नवीन रिनोव्हेट करूचा असा आणि एकंदरात हे भिंती वगैरे असतात तर या ठिकाणी पूर्ण वयस्कर माणसं असतात तर त्यांना ह्या सगळा मेंटेन करणं पॉसिबल होत नाही त्याच्यामुळे चिरेबंदी आणि स्लॅबचा घर केला की मस्त टेन्शन नाही पावसात वगैरे किंवा इकडे माकडांचा पण त्रास असतात त्याच्यामुळे कौला वगैरे पण फोडतात वाशांका पण लाकडी वाळवी लागतात आणि आता लाकडी वासे पण सहसा मिळत नाही चांगल्या क्वालिटीचे त्याच्यामुळे आपल्या नवीन स्लॅबचाच घर एकदम चांगला पडतं तर आता ही जुनी घरं होती सगळी तर ते मातीच्या भिंतींमध्ये पण वाळवी वगैरे लागून त्यांची लाईफ आता पूर्ण कमी होत चालली आहे बघूया आपण आता हे सर्व गोष्टींचा विचार करून या संपूर्ण इस्टिमेट देणार असं बाकी काही गोष्टी असतात आता इकडे देवखोली वगैरे असावी हॉल मधली वळई वगैरे असतात तर हे गोष्टी कॉमन ठेवची आहेत त्याने आपल्याला एक टेंटेटिव्ह प्लॅन दिलेलो असा तर त्या प्लॅननुसारच आपण ह्या संपूर्ण डिझाईन करणार आहोत तर मंडळी आपण साईट व्हिजिट आता पूर्ण केली घराच्या चारी बाजून पूर्ण अंदाज घेतलो की कशी कशी जागा असा ती तर इकडे काम करू तसं काय मेजर असं काय प्रॉब्लेम नाही फक्त मटेरियलची एक गोष्ट असा तर त्या बाजू पाठीमागे पण जागा असा तर ते बोलले त्या ठिकाणी तुम्ही मटेरियल वगैरे स्टोअर करू शकता तर आता आपलं एक महत्त्वाचं काम आहे की त्याने आपल्याला एक टेंटेटिव्ह प्लॅन दिले नाही तर हे जे आपण मेजरमेंट घेतलेलं असतं तर त्याच्यामध्ये आपल्याला तो बसवूचा त्याच्यानंतर अजून काय त्यांचे एक्स्ट्रा रिक्वायरमेंट असतील तर त्याप्रमाणे आपल्याला तो पूर्ण इस्टिमेट त्यांना देऊचा साधारण या सर्व गोष्टींका 1-2 दिवस जातले तर आता बघूया यांचा इस्टिमेट किती होतात आणि यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे यांका कितीपर्यंत साधारण दर बसतात मग त्याच्यानंतर मग पुढच्या गोष्टी डन होतील ॲग्रीमेंट वगैरे असतात त्या घरामध्ये भरपूर हिस्सेदार असतात त्यामुळे ज्यावेळी अशा आपण घरांची कामं घेत होतो त्यावेळी डिसिजन मेकिंगसाठी खूप वेळ लागतो आणि तसं यांचं प्लॅन अजून 3-4 महिन्यांनी असा घर बांधूचा तोपर्यंत फायनान्शियल त्यांना पूर्ण आपण एक आकडो देऊन ठेवतो लागतं की त्या दृष्टीने ते प्रिपेअर्ड राहतात की आपल्याला एवढं खर्च असणार असा त्याच्यासाठी आपण लवकर इलो साधारण आता इस्टिमेट काढणार देणार मग त्याच्यानंतर त्यांची पूर्ण जे टीम असतली ती बसतली आणि मग त्याच्यानंतर त्यांचा निर्णय होईल बघूया आता पुढे आता नेक्स्ट आपण जातलो इकडे सोनारवाडीमध्ये त्या ठिकाणी देखील एक व्हिजिट असा तर त्याने आपल्या एक यूट्यूब चॅनलवरून व्हिडिओ बघून फोन केल्याने होतो त्यांचं पण आपण प्लॉट बघूया आणि त्यांना देखील आपल्याला इस्टिमेट देऊचा तर आपली ह्यावेळची आता सेकंड व्हिजिट ह्या छोटासाच घर आहे आणि साईडने एकदम पूर्ण रोड असा समोर अंगण पण एकदम छोटा इकडच्या साईडला पण एकदम छोटीशीच जागा आणि आपल्याला आता इकडून या एक्सटेंड जवळपास 2 ते 2.5 फूट करूचा त्यामुळे ह्या भिंतीची एज पण इकडे येतील या तर खूप मेजर असो टास्क आहे आणि याच्यात खूप डोकं लावून काम करूचं लागणारा बघूया डिसिजनला पण खूप वेळ लागतो आपण इकडनं संपूर्ण मेजरमेंट्स वगैरे सर्व घेतलेले असतात तर ही असं आपली लांबी आणि ही असं आपली रुंदी आणि घराची परिस्थिती बघितली तर घर चिरेबंदी असा फक्त या ठिकाणी कौला ती खराब झालेली आहेत आणि वाळवी वगैरेचा तो प्रॉब्लेम असता माकडांचा प्रॉब्लेम असता त्याच्यानंतर कशी जवळपास आपल्याकडे कोकणात संपूर्ण बहुतेक घरामध्ये मुंबईत जास्त असतात आपले त्याच्यामुळे या ठिकाणी जर पूर्ण आपण कोणत्या सणवाराक वगैरे येतलो की मग पूर्ण आपल्या क्लिनिंग वगैरे नाही करूचा लागता त्यात उंदीर माकड वगैरे खूप त्रास देतात त्याच्यामुळे ह्यात आपल्याला रिनोव्हेट करूचा तर आता बघूया आपण ह्या घराचा एक प्लॅनिंग करणार प्रथमेशी डिस्कस करणार आणि मग ह्यांका आपण एक इस्टिमेट देणार आहोत टेंटेटिव्ह तर इकडे असा संपूर्ण रोड तर इकडे एज असा पूर्ण ही तर इकडून पांदन असा छोटीशी वाट तिकडे असा रोड पूर्ण या साईड पण आपल्या एक जागा असा तर ॲक्च्युअलमध्ये जे प्लॅन करतलं त्यावेळी ही आपण स्पेस यूज करणार आहोत आणि इकडून पूर्ण असं बाजूक रोड त्यामुळे इकडे मटेरियल स्टोरेजसाठी थोडेसे आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतात पण ज्यावेळी या घराचा पूर्ण क्लिअर होईल त्याच्यानंतर आपण डिसिजन घेऊ की आपल्या टप्प्याटप्प्यात मटेरियल आणूचा कारण इकडे मटेरियल स्टॉक करणं तर आपल्याला पूर्ण इम्पॉसिबल आहे साईडनेच रोड आहे त्यामुळे तसा
गाडी येऊ काय प्रॉब्लेम नाही. बघूया आता पुढे कसा प्लॅन होता तो. तर ह्यो असा करंजे टू कनेडी जाणारो रस्तो आणि या साईडला या ठिकाणी या घर असा एकदम रोड टचचा. तर या ठिकाणी आपल्या ह्या जुना घर आता पाडून त्या ठिकाणी नवीन घर कन्स्ट्रक्शन करूचा. आपण टोटल एकत्र सर्व मापा वगैरे घेतलेली असतात. त्याच्यानंतर प्लॅन पण आपण घेतलेलो असा एक टेंटेटिव्ह. तर बघूया आता ह्याच्यावर मी आणि प्रथमेश थोडासा डिस्कशन करतलो. कारण या ठिकाणी ही हाईट जास्त असा इंटरनल हा चौथऱ्याची टिप देखील उंची थोडी कमी आहे. त्याच्यानंतर इकडून आपल्या मटेरियलसाठी जागा करूची आहे. तर या सर्व गोष्टींचा आपल्याला विचार करूचा लागतं. प्लस पाणी इलेक्ट्रिकल या सर्व गोष्टींचा विचार करून आपण एक एस्टिमेट देणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला 2 दिवस लागतले आणि मग त्याच्यानंतर आपण पुढचे अपडेट तुमका देऊच की काय झालं होतं आता. तर चला आज आपली ही सेकंड व्हिजिट या ठिकाणी कंप्लीट झाली आहे. आता आपण 2 साईट व्हिजिट करून पुन्हा घराकडे निघालो. तर साईट व्हिजिट करूचा महत्त्वाचा कारण म्हणजे आपल्या कधी पहिल्यांदा कल्पना येतं की नक्की आपल्या कोणत्या ठिकाणी घर बांधूचा, कसा बांधूचा, असा जागा वगैरे किती मार्जिन वगैरे सुटता, इलेक्ट्रिक पाण्याची व्यवस्था. तर याची सगळ्याची आपण माहिती घेतो आणि त्याच्यामुळे एक आपल्याला एस्टिमेट करू की एकदम सोप्या पडतं. कारण महत्त्वाचा असता ट्रान्सपोर्ट मटेरियलचो, तर त्या एकदम जवळ येऊ काय. त्याच्यानंतर पाणी आणि लाईटची व्यवस्था. त्याच्यानंतर आजूबाजू कसा एकदम पूर्ण एरिया असा, कारण मटेरियल चोरीची वगैरे पण शक्यता असतात. तर ह्या सर्व गोष्टींचा आम्ही विचार करतो. तर या व्यतिरिक्त आम्ही मालकांका पण देतो सजेशन असा की तुम्ही आमकाच काम द्यावा, हे आम्ही एकदम पूर्ण काय फोर्स करत नाही. तुम्ही पण चौकशी करा, त्यांचे पूर्ण इस्टिमेट वगैरे घ्यावा, त्यांचे रेट वगैरे किती असतात ते घ्यावा, या सगळ्यांची माहिती घ्यावा. त्यानंतर तुम्ही फायनल करा. कारण घर या आयुष्यात एकदाच होता आणि खूप खर्चिक अशी गोष्ट असा, खूप इन्व्हेस्टमेंट त्यासाठी आपले एकदम लागतात. त्याच्यामुळे जे निर्णय घेताना असतात ते खूप काळजीपूर्वक घेऊचे लागतात. प्रत्येक गोष्टीचा विचार करून घेऊचे लागतात, कारण नंतर त्या गोष्टीचा आपल्याला पश्चाताप होता नाही. तर या संपूर्ण आम्ही आधीच त्यांना ही कल्पना देऊन ठेवतो. तर आता दोन्ही घरांचा ओव्हरऑल विचार केलो तर पहिला आपण ज्या मोठा मातीचा घर बघितला तर त्या ठिकाणी पण काय प्रॉब्लेम नाही. तर आपण ज्या प्रकारे त्यांनी प्लॅन आपल्याला दिल्याने त्या प्रकारे आपण त्यांना इस्टिमेट वगैरे आपण देणार आहोत. त्यानंतर मग पुढची प्रोसेस आता ते पूर्ण सर्व फॅमिली एकत्र असतात, त्यामुळे ते एकत्र बसा आणि डिसिजन घेतले, त्यानंतर फायनल करतले. सेकंड घर आता जरा थोडासा म्हणजे आपल्यासाठी टफ असणारा, कारण मटेरियलसाठी त्या ठिकाणी जागा नाही. आपल्या एक खूप छोट्या छोट्या प्रमाणात मटेरियल मागवूचा लागतं, अजिबात जागा नाही. साईड मार्जिन तर खूप कमी असा, म्हणजे अगदी आपण मळईचा घर बांधलेला त्या प्रकारे एकदम ती साईडची परिस्थिती असा. त्यामुळे त्या ह्याच्यात आता प्रथमेशची डिस्कशन करून मग आपण तो निर्णय घेऊ की नक्की त्या ठिकाणी कसा काय आपल्या घर बांधूचा असा. त्यानंतर अजून एक गोष्ट आमच्या अशी लक्षात येईल की ज्यावेळी घर मालक घर बांधूचा विचार करतात तर त्यावेळी त्यांना आयडिया नसतं की आपले रूम साईज वगैरे असतात ते कितीपर्यंत येतले, म्हणजे मोठे होतले रूम की लहान होतले. तर याच्यासाठी आम्ही अजून एक सजेशन देतो की तुम्ही साईट व्हिजिट करा. जे आता आपले रनिंगमध्ये साईट असतात त्या ठिकाणी आपण तुमका संपूर्ण म्हणजे जे आपण इस्टिमेट तुमका देत होता त्या इस्टिमेटमधली प्रत्येक गोष्ट आपण तुमका ॲक्च्युअलमध्ये त्या ठिकाणी दाखवतो की ही आपण प्रोव्हाइड करतो, या क्वालिटीचं आपण मटेरियल वापरतो. त्यानंतर जे रूम साईज असतात, महत्त्वाचा प्रश्न असता रूम साईजचं, तर ते रूम साईज देखील आपण चेक करून दाखवतो. त्याच्यामुळे घरमालकांना पण आयडिया येतात की आपल्या किती साईजचे आणि किती स्पेस असणारे रूम हवे आहेत. त्याच्यामुळे तो एक त्यांच्याबद्दलचा जो त्यांच्या मनात जी शंका असतात तर ती दूर होता. अशा प्रकारे आपण गायडन्स करतो. आतापर्यंत आपल्या आता 5 साईट चालू आहेत. तर आपण देवगड साईटचे आणि चिंदर आचरा साईटचे अपडेट घेत आहोत. ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देवगडमध्ये जी अजून एक साईट चालू केलेली आहे त्याची अपडेट घेणार आहोत. आणि आपली एक महत्त्वाची साईट जी आमच्या कायम लक्षात राहणारा, माऊली डेव्हलपर्सच्या इतिहासात सर्वात लेट झालेली आमची साईट असं म्हटलं तरी काय तर वावगा ठरणार नाही. तर जवळपास 5 महिने झाले. मे मध्ये काम चालू केलेला आणि आता नोव्हेंबर चालू झाला आणि अजून फक्त त्या ठिकाणी आपण फाउंडेशनवरच असाव. तर तिकडे देखील व्हिजिट करणार आहोत. पावसानं तर खूप हैराण केल्याना. तर या संपूर्ण साईटचे तुमका अपडेट मिळत राहतील. याच्यासाठी आमचे पुढचे व्हिडिओ देखील नक्की बघा. आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्याचसोबत कोकणातील घर बांधकामी प्लेलिस्ट देखील नक्की सजेस्ट करा.